शाळेमध्ये मुलांना भाषा, गणित, विज्ञान यांसारखे विविध विषय शिकवले जातात. डिग्री मिळवण्यासाठी हे पुरेसंही असतं, पण आयुष्य जगण्यासाठी, योग्य निर्णय घेण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी फक्त हे शिक्षण पुरेसं नसतं. त्यासाठी लागतात जीवन कौशल्य. कारण परीक्षेतले प्रश्न पुस्तकातून येतात, पण आयुष्याचे प्रश्न कोणत्याही पुस्तकात लिहिलेले नसतात. त्यांची उत्तरं शोधण्यासाठी आत्मविश्वास, भावनांवर नियंत्रण, योग्य निर्णय क्षमता आणि जबाबदारीची जाणीव असावी लागते. दुर्दैवाने अनेक पालक मुलांच्या अभ्यासावर भरपूर लक्ष देतात, पण नकळत महत्त्वाची जीवन कौशल्ये शिकवायची राहूनच जातात आणि भविष्यात त्याची किंमत मुलांनाच मोजावी लागते. म्हणूनच आज आपण अशा अतिमहत्त्वाच्या 5 जीवन कौशल्यांवर बोलणार आहोत, जी प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना योग्य वेळी शिकवलीच पाहिजे. कारण ही जीवन कौशल्ये मुलांना फक्त चांगले विद्यार्थी बनवत नाहीत, तर सक्षम, आत्मविश्वासू आणि जबाबदार माणूस बनवतात. बहुतेक पालक मुलांना ही 5 जीवन कौशल्ये शिकवत नाहीत, म्हणून मुलं भरकटतात. नंबर 1. पराभव स्वीकारून पुन्हा उभं राहण्याची क्षमता. मानसशास्त्र सांगतं की अपयश मुलांना कमकुवत बनवत नाही. अपयशाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी त्यांना कमकुवत किंवा खंबीर बनवते. म्हणून मुलांना पराभव टाळायला शिकवू नका. पराभवानंतर पुन्हा उभं राहायला शिकवा. कारण आयुष्यात प्रत्येक वेळी जिंकणं शक्य नसतं, पण प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकून पुन्हा प्रयत्न करणं नक्कीच शक्य असतं. याची सुरुवात आपल्या घरातूनच करा. एखादं कोडं, अवघड खेळ किंवा नवीन कौशल्य शिकताना मुलांना लगेच मदत करू नका. थोडा वेळ स्वतःला प्रयत्न करू द्या. त्यानंतर निकालाचं नाही, तर त्यांनी केलेल्या प्रयत्नाचं कौतुक करा. तू खूप मेहनत घेतलीस, हे वाक्य मुलांमध्ये पुन्हा प्रयत्न करण्याची हिंमत निर्माण करतं. घरामध्ये अग्निपंख, श्यामची आई, धडपडणारी मुलं किंवा स्वामी यांसारखी प्रेरणादायी पुस्तकं वाचण्याची सवय लावा. संघर्षातून उभं राहणाऱ्या व्यक्तींच्या कथा मुलांना खूप काही शिकवून जातात. लक्षात ठेवा, जिंकणारी मुलं आयुष्यात पुढे जातात, पण प्रत्येक पराभवानंतर पुन्हा जोमानं उभं राहणारी मुलं आयुष्यात खूप प्रगती करतात. नंबर 2. आत्मविश्वासाने संवाद साधण्याची कला. आत्मविश्वासाने बोलण्याची कला जन्मतः मिळत नाही. ती रोजच्या छोट्या छोट्या संवादातून तयार होते. म्हणून मुलांना फक्त बोल असं सांगून उपयोग नाही. त्यांना बोलण्याच्या विविध संधी निर्माण करून द्याव्या लागतात. याची सुरुवात स्टोरी बुक्सपासून करता येईल. स्टोरी संपल्यावर मुलांना विचारा, या गोष्टीमध्ये तू असतास तर काय केलं असतास? किंवा या गोष्टीमधील कोणतं पात्र तुला सर्वात जास्त आवडलं? अशा प्रश्नांमुळे मुलं विचार मांडायला शिकतात. त्यानंतर कॉन्व्हर्सेशन कार्ड्स वापरा. मजेशीर प्रश्नांमुळे त्यांना संवाद साधणं नैसर्गिक वाटू लागतं. घरी प्रिटेंड प्ले टॉयज वापरून डॉक्टर, शिक्षक किंवा दुकानदार बनण्याचा खेळ खेळा. अशा रोल प्लेमधून मुलं वेगवेगळ्या प्रसंगात आत्मविश्वासाने बोलायला शिकतात. आठवड्यातून एकदा तरी फॅमिली बोर्ड गेम्स खेळा. यामधून बोलणं, ऐकणं, नियम समजून घेणं आणि स्वतःचं मत मांडणं याचा सराव सहज होतो. अधूनमधून मुलांना एखादी गोष्ट किंवा दिवसभरातील एखादा अनुभव व्हॉइस रेकॉर्डिंग करून सांगायला प्रोत्साहन द्या. स्वतःचा आवाज ऐकून हळूहळू मुलांचा आत्मविश्वास वाढतो. लक्षात ठेवा, ज्याला स्वतःचं मत आत्मविश्वासाने मांडता येतं, त्याला आयुष्यात अनेकदा स्वतःसाठी उभं राहणंही सहज जमतं. नंबर 3. स्वावलंबन आणि समस्या सोडवण्याची सवय. मानसशास्त्र सांगतं की ज्या मुलांना प्रत्येक प्रश्नाचं तयार उत्तर मिळतं, त्यांचा मेंदू उत्तरं लक्षात ठेवायला शिकतो. पण ज्या मुलांना विचार करण्याची संधी मिळते, त्यांचा मेंदू उत्तरं शोधायला शिकतो. आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हीच सवय सर्वात जास्त उपयोगी पडते. यासाठी घरी लॉजिक पझल बुक्स, ब्रेन गेम्स, 101 ब्रेन टीझर्स किंवा मराठीमध्ये उपलब्ध असलेली कोडी आणि तर्कशक्ती विकसित करणारी पुस्तकं वापरा. त्याचबरोबर टँग्रॅम पझल, जिग्सॉ पझल, रुबिक्स क्यूब, ब्रेन विटा किंवा स्टेम बिल्डिंग किट्स यांसारखे गेम्स मुलांना तयार उत्तरं देत नाहीत. यासाठी मुलं निरीक्षण करतात, चुका करतात, पुन्हा प्रयत्न करतात आणि शेवटी स्वतःच योग्य मार्ग शोधतात. मुलांमध्ये या छोट्या अनुभवांतून फक्त समस्या सोडवण्याची सवयच विकसित होत नाही, तर संयम, तर्कशक्ती, चिकाटी आणि स्वतःवरचा विश्वासही वाढतो. लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक समस्येसोबत आई-वडील नसतात, पण विचार करण्याची सवय असेल तर प्रत्येक समस्येसोबत उपाय नक्की असतो. 4. डिजिटल जगात स्वतःचं संरक्षण करण्याचं कौशल्य.
घरातून बाहेर पडण्यापूर्वी आपण मुलांना कितीतरी सूचना देतो. रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूला नीट बघायचं, अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवायचा नाही आणि धोका वाटला तर मोठ्यांना सांगायचं. पण आजची मुलं घराबाहेर जितका वेळ घालवत नाहीत त्यापेक्षा कितीतरी जास्त वेळ इंटरनेटच्या जगात घालवतात. आणि तिथेही अनोळखी लोक आहेत, फसवणूक आहे, चुकीची माहिती आहे आणि अनेक अदृश्य धोकेही आहेत. म्हणून मुलांना डिजिटल जगापासून पूर्णपणे दूर ठेवणं हा उपाय नाही. त्यांना सुरक्षितपणे इंटरनेट वापरायला शिकवणं हा खरा उपाय आहे. कारण भीती कायम संरक्षण देत नाही, पण योग्य माहिती नक्की देते. याची सुरुवात किड्स इंटरनेट सेफ्टी बुक्सपासून करा. ऑनलाईन फसवणूक, प्रायव्हसी, मजबूत पासवर्ड, सायबर बुलिंग आणि अनोळखी व्यक्तींशी सुरक्षित संवाद यांसारख्या गोष्टी मुलांना त्यांच्या वयानुसार समजावून सांगा. पालकांनीही पॅरेंट्स गाईड टू डिजिटल सेफ्टीसारखी पुस्तकं वाचून स्वतः अपडेट राहणं तितकंच गरजेचं आहे. घरी अधूनमधून या परिस्थितीत तू काय करशील अशा चर्चा करा किंवा इंटरनेट सेफ्टी कार्ड गेम्स खेळा. यामुळे मुलं नियम पाठ करत नाहीत तर योग्य निर्णय घ्यायला शिकतात. आणि स्क्रीनवरील अवलंब कमी करण्यासाठी लेगो, पझल गेम्स, सायन्स किट्स किंवा आर्ट ॲक्टिव्हिटीजची सवय लावा. मुलं जितकी ऑफलाईन जगाशी जोडल्या जातील तितकी ऑनलाईन जगातही अधिक सजग राहतील. लक्षात ठेवा, मुलांना इंटरनेट वापरायला शिकवणं पुरेसं नाही, इंटरनेटवर स्वतःचं संरक्षण करायला शिकवणं त्याहूनही महत्त्वाचं आहे. 5. पैशांची किंमत आणि आर्थिक शिस्त. मानसशास्त्र सांगतं की आर्थिक शिस्त पैशांपासून सुरू होत नाही, ती संयमापासून सुरू होते. म्हणून मुलांना फक्त पैसे बचत करा असं सांगून उपयोग होणार नाही. बचत, खर्च, गरज आणि इच्छा यातील फरक त्यांना प्रत्यक्ष अनुभवातून समजला पाहिजे. यासाठी सुरुवात एका पिगी बँकपासून करा. एखाद्या खेळण्यासाठी किंवा पुस्तकासाठी थोडे थोडे पैसे साठवण्याची सवय लागली की मुलांना मेहनत, वाट पाहणे आणि बचतीची खरी किंमत समजायला लागते. त्यानंतर मनी लर्निंग किट किंवा प्ले मनी सेट वापरून पैसे मोजणे, खर्च करणे आणि देवाणघेवाण समजावून सांगा. कॅश रजिस्टर टॉयसारख्या रोल प्ले गेम्समधून व्यवहाराचा अनुभव खेळता खेळता मिळतो. मुलं थोडी मोठी झाल्यावर मोनोपॉली ज्युनियर किंवा बिझनेस गेमसारखे बोर्ड गेम्स खेळा. यातून बजेट, नियोजन, निर्णयक्षमता आणि पैशांचं व्यवस्थापन याची प्राथमिक ओळख होते. त्याचबरोबर रिच डॅड पुअर डॅड फॉर टीन्स, दी एव्हरीथिंग किड्स मनी बुक किंवा आर्थिक सवयी शिकवणारी इतर पुस्तकं वाचण्याची सवय लावा. किंवा ही पुस्तकं तुम्ही स्वतः वाचून त्यामधील विचार मुलांमध्ये रुजवा. या छोट्या सवयी मुलांना फक्त पैसे बचत करायला शिकवत नाहीत तर संयम, जबाबदारी आणि आर्थिक शिस्तही शिकवतात. लक्षात ठेवा, मुलांना तुम्ही किती पैसे देता त्यापेक्षा पैशांबद्दल कसा विचार करायला शिकवता हे त्यांच्या भविष्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं. शेवटी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, मुलांना चांगले गुण मिळवणं महत्त्वाचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांना आयुष्यात कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याइतकं सक्षम बनवणं. कारण घर, पैसा किंवा संपत्ती हा सर्वात मोठा वारसा नसतो, तर योग्य विचार, योग्य सवयी आणि योग्य जीवन कौशल्य हाच खरा वारसा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या पुस्तकांचा, लर्निंग किटचा, बोर्ड गेम्सचा आणि इतर शैक्षणिक साधनांचा उल्लेख केला आहे त्यांचे निवडक पर्याय तुमच्या सोयीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. गरज वाटली तर नक्की पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो प्रत्येक पालकापर्यंत नक्की पोहोचवा आणि कमेंटमध्ये मला सांगा या 5 जीवन कौशल्यांपैकी तुम्ही आजपासून तुमच्या मुलाला सर्वात आधी कोणतं कौशल्य शिकवणार आहात. पुन्हा भेटूया अशाच एका सायकोलॉजी बेस्ड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थिंक बेटर, लाईव्ह बेटर, गो बेटर.